सुरतला शिवाजी महाराज देखील गेले होते, सुरत कशी ती पाहायला आम्ही गेलो. आता ह्यांच्या विचाराची किती क्यू आणावी हा एक प्रश्न सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेला झालेला आहे. परवा एका तर मंत्र्यांनी नवीन संशोधन केलं ते शिवसेना प्रमुखांच्याबद्दलच, आम्ही त्यांना कधी पक्षप्रमुख म्हणून ते घटनेमध्ये पदत नाही असं म्हणायचं. ज्यांच्या नावाने राजकारण करायचं, ज्यांच्या नावाने जायचं, ज्या विचारांच्या नावाने जायचं आणि ते अशाच प्रकारे वक्तव्य करायचं. आता त्यांच्यात एक सहकारी, आता महाराजांची गरिमा ही आता कुठच्या खालपर्यंत आणण्याचं काम करतायत. मला वाटतं त्यांनी इतिहास वाचण्याची गरज आहे की सुरतवर चाल करत असताना महाराजांनी हिंदुत्वचा विचार घेऊन आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याच्या दृष्टिकोनातून या देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत फिरण्याचं काम केलेलं आहे, गद्दारी करण्याचं काम नाही. सर, असं चित्र आहे का भाजपच्या चिन्हावरती शिंदेगडचे खासदार निवडणूक लढवणार? मी परवाच्या दिवशी सांगितलं, मी पुण्याच्या एका मेळाव्यामध्ये ज्यावेळी संजय राऊतजी होते आणि खात्रीलायक सांगितलं की हे चिन्ह जे आमचं चोरून घेऊन गेलेले आहेत, पक्षाचं नाव चोरून घेऊन गेलेले आहेत, असं असताना देखील तिकडचे अनेक माननीय खासदार जे सिटिंग आहेत आणि जे माजी खासदार आहेत, मी पुणे जिल्ह्याचा बोलतो कारण मी तिकडे संपर्क प्रमुख म्हणून काम करतोय, चिन्ह घेऊन लढण्याची मनस्थिती आणि मानसिकतेमध्ये नाही आहे. मी अजून माझा एक नवीन दावा आहे की भविष्य काळामध्ये पण देखील या लोकांनाही उमेदवारी मिळेल की नाही मिळेल ही मनामध्ये पण शंका आता त्यांच्या मनामध्ये झालेल्या आहेत. आणि म्हणून काही लोक परत पाठच्या डोरने राष्ट्रवादीकडे, काही इकडनं तिकडनं निरोप पाठवण्याचा प्रयत्न अशी काही मंडळी करतायत, ह्यातूनच हे स्पष्ट झालेले आहेत की जनमत हा संपूर्ण त्यांच्या विरोधात गेलेला आहे. परिषदेमध्ये काल अजित पवार यांनी PhD धारक विद्यार्थ्यांसंदर्भात एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे की PhD करून विद्यार्थी काय दिवे लावतात, कशा प्रकारे वक्तव्य फक्त अनुदानाचा प्रश्न होता. कसं आहे की ज्यावेळी एका वरिष्ठ नेत्यांकडनं अशा गोष्टी होतात तर ते जसं त्याची दखल जसं तुम्ही लोकांनी घेतली तशी घ्यावी लागते, पण कदाचित त्यांचा बोलण्याचा हेतू तो नसावा. पण वारंवार काही जे लोकप्रतिनिधी असतात ही जी मागणी ज्यावेळी करतात ती मागणी ही त्यांच्यापर्यंत सर्वसामान्य विद्यार्थी आणत असतो. आणि आपण बघितलं असेल की मागासवर्गीय विभागामध्ये पण देखील फक्त 40 संख्या आहे, तीच भूमिका EBC असेल OBC असेल. आणि म्हणून काल आम्ही सर्वांनीच ही मागणी केली की ही 250 ते 500 केलं पाहिजे, कारण ज्या विद्यार्थ्यांचा चांगल्या रीतीने परफॉर्मन्स ते देऊ शकतात, गुणवत्ता आहे, पण आर्थिक बळ नाही म्हणून हे परदेशात शिक्षण घेऊ शकत नाही किंवा PhD करू शकत नाही, अशा लोकांनाही वाव मिळालं पाहिजे ही भूमिका आमची. अशा वक्तव्यांमुळे आर्थिक बळाऐवजी मानसिक खच्चीकरण होते का? नक्कीच होतो ना, असं नाही की नाही, पण जसं मी सांगितलं त्यांचा तो हेतू काय होता नाही होता आता हे लोकांनी सर्वायचं. रोहित पवारांचं कालचं आंदोलन हा एक स्टंट होता असे कसं आहे, दुर्दैवी आहे की एवढे मोठ्या प्रमाणावरती ज्यावेळी यात्रा संघर्ष यात्रा प्रवास करत असताना हा स्टंट आहे असं जर काही लोक म्हणत असतील, मग ह्यांच्या जेवढ्या दिंड्या निघाल्या हे काय झालं? म्हणजे असं आहे की ज्यावेळी सर्वसामान्य लोकांचे प्रश्न घेऊन एक तरुण जातो राजकारणाच्या पलीकडे, मी म्हणतोय या संघर्ष यात्रेला तुम्ही स्वागत जरी करू शकला नाही तर किमान टीका तरी करू नका. जेवढे जेवढे लोक त्यांना भेटले, जेवढे जेवढे लोकांचं काल जनसमुदाय आले, ह्या काय पकडून आणलेले नव्हते. या भाड्यावर जसे ह्यांचे काही वेळी खुर्च्या खाली दिसतात तशातली लोकं नव्हती. आणि म्हणून असं आहे का, तरुण सहकारी जर राजकारणामध्ये समाजकारणामध्ये एक नवीन विचार आणि एक संघर्षाची भावना सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाच्या बाबतीत घेतण्याचं काम करतात त्यावेळी त्याचा नक्की स्वागत केलं. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आयुक्तांची निवडीमध्ये आता सरकारचा हस्तक्षेप होणार आहे, तसं विधेयक काल राज्यसभेत मंजूर झालं, विरोधकांनी त्यानंतर सभात्याग केलेला होता, कशा प्रकारे या निवडीकडे आता पाहता, ही प्रक्रिया कशा प्रकारे? 100% याला विरोधच केलं पाहिजे, कारण मुळामध्येच एक प्रश्नचिन्ह निवडणूक आयोगाच्याबद्दल ज्यावेळी होत असताना सरकारचा डायरेक्ट हस्तक्षेप, कारण आम्ही ज्यावेळी निवडणूक आयोगाच्याबद्दल बोलतो सरकार बोलतं ही स्वायत्त संस्था आहे, म्हणजे एका बाजूला स्वायत्त संस्था ही सांगायची आणि त्या स्वायत्त संस्थेमध्येच हस्तक्षेप करायचं. आता तर हे स्वायत्त संस्थेच्या व्यतिरिक्त माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पण देखील ज्यावेळी हस्तक्षेप होत होता, सर्वोच्च न्यायालयानेच ह्याची दखल घेतली, अशावेळी या गोष्टी स्वायत्त ज्या संस्था वेगवेगळ्या ज्या एजन्सी असतील संस्था असतील ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सरकार हस्तक्षेप करून नेमकं लोकशाही टिकवणार आहेत की नाही हा प्रश्न निर्माण झाला. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम TV सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा, तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.